ओके गुड आफ्टरनून ऑल। हाँ सो लेट अस स्टार्ट द टुडेज सेशन। इन द लास्ट सेशन वी हैव स्टार्टेड द यूनिट नंबर थर्ड दैट इज फाइल्स। एम आई ऑडिबल टू ऑल? यस सर। ओके सो वी हैव स्टार्टेड यूनिट नंबर थर्ड दैट इज फाइल्स इन द लास्ट लेक्चर। वी हैव सीन टू टाइप्स ऑफ स्ट्रीम्स आर देयर, वन इज इनपुट स्ट्रीम, अनदर इज आउटपुट स्ट्रीम। सो द डेटा कमिंग इन टू यूअर प्रोग्राम दैट इज कॉल्ड एज इनपुट स्ट्रीम। स्ट्रीम इज नथिंग बट सिक्वेंस ऑफ बाइट्स। ओके एंड वॉट इज आउटपुट स्ट्रीम? डेटा गोइंग फ्रॉम यूअर प्रोग्राम दैट इज आउटपुट स्ट्रीम। ओके एंड वी हैव सीन इनपुट डिवाइसेस आउटपुट डिवाइसेस। सो कीबोर्ड इज वन ऑफ द इनपुट डिवाइस, ओके, थ्रू विच यू कैन गिव द इनपुट। एंड यूअर मॉनिटर स्क्रीन यू कैन कॉल इट एज अ आउटपुट डिवाइस, ओके, ऑन विच यू कैन डिस्प्ले यूअर आउटपुट। सो लाइकवाइज नॉर्मली वी आर टेकिंग इनपुट फ्रॉम कीबोर्ड, ओके, सो इन द सेम वे वी कैन टेक द इनपुट फ्रॉम फाइल। ओके दैट इज द पर्पज वी हैव सीन इनपुट एंड आउटपुट डिवाइसेस एंड इनपुट स्ट्रीम एंड आउटपुट स्ट्रीम। सो वी हैव स्टार्टेड सम ऑफ द पॉइंट्स ऑन फाइल्स ऑल्सो। वी हैव सीन टू टाइप्स ऑफ फाइल्स आर देयर, वन इज टेक्स्ट फाइल, अनदर वन इज बाइनरी फाइल। सो टेक्स्ट फाइल इज नथिंग बट द प्लेन टेक्स्ट, द फाइल दैट कंटेन्स द प्लेन टेक्स्ट, दैट इज अ टेक्स्ट फाइल। सो सच फाइल यू कैन सी, यू कैन एडिट द कंटेंट ऑफ सच फाइल्स। बाइनरी फाइल यू कैनॉट एडिट। So these are the types of files we have seen. Then we have seen file operations. So we have to perform four different operations on file, that is creating a file, opening existing file, closing file, and reading and writing into file. So these are the four operations we need to perform in order to read the data from file and in order to write the data into file. Okay. So how to create a file? First step is always a creating a file. So how to create a file? Creating a file means what? You have to create first of all the file pointer. Okay. How it is created? By using the file data structure. So file is, you can say, data type. File is one of the data types, like integer, float, character, primitive data types. We have in the same way, file is one of the data types in C language. So you have to create the pointer of file. So here we have created the pointer of file and name of the pointer is EFP. So first step is always create a file pointer. Next, now we have to read the data from file. Means what? We need to open the existing files. Okay, we need to open the existing file. आपल्याला पहिल्यांदा फाइल ओपन करावं लागेल जर फाईलचा डेटा रीड करायचा असेल तर. सो फॉर दॅट पर्पज वी हॅव अ फंक्शन एफ ओपन फंक्शन. ओके so use that f open function. How it is used? What is the syntax of f open file? So f open, just a minute, so you have to go for the f open function. First of all, write the name of file, okay, and mode in which you want to open the file. So different modes are there, like read mode, write mode, then append mode, then r plus mode, w plus mode. So these are the different modes in which you need to open your file. Okay, you need to specify your mode of opening the file. Okay, you can see we have taken some example f open. So here file name consisting of entire path where the file is present. So here we have written the path of the file. So this is the path actually. This particular is a path and this particular is a name of file, that is newprogram.txt. And this file is open in write mode. W indicates what? Write mode. Okay, so you need to specify the mode of file opening. So these are the different modes we have seen in the last lecture. Read mode for opening the file in
read mode, that is for reading the file, W for writing an existing file, A indicates append the data at the end of file, R plus indicates we are opening the file for reading as well as for writing, W plus again reading and writing, and A plus. So these are different modes in which you can open the file. So that we have seen. So here is the example. Here you can see first step is always create a pointer. So here we have created file pointer, and second we have to open the file in order to read it. So if open function we have used here, we have written data.txt. So whenever if you are not writing the path of the file, if you directly write name of the file, it indicates that this file is taken where your program is saved. ओके जिथे तुमचा प्रोग्राम सेव आहे तिथून ही फाइल घेतलेली आहे, त्या लोकेशन मधून ही फाइल घेतलेली आहे. एंड वी नो वी आर सेविंग अवर प्रोग्राम इन टीसी एंड बीन. ओके जिथे आपला प्रोग्राम आहे टीसी मध्ये प्रोग्राम असतो आपला, टर्बो सी किंवा टीसी जो काही एडिटर तुम्ही यूज करता त्याच्यामध्ये बीन फोल्डर असतो, ते आपला प्रोग्राम सेव होतो. ओके सो तिथं ही फाइल तुमची प्रेझेंट असायला पाहिजे, कुठली, डेटा डॉट टीएक्सटी, बिकॉज हियर यू आर नॉट स्पेसिफाइंग द पाथ. सो इट इंडिकेट्स दॅट जिथं तुमचा प्रोग्राम सेव्ह होतोय त्या लोकेशनला ही फाईल आहे, अँड दिस फाईल इज ओपन इन डब्ल्यू मोड, दॅट इज राईट मोड. इफ सपोज एफ ओपन फंक्शन इज नॉट एबल टू ओपन द फाईल, इन दॅट केस दिस फाईल पॉइंटर विल पॉइंट टू नल. ओके जर एफ ओपन फंक्शननं फाईल ओपन नाही केली, काही प्रॉब्लेम असेल, समजा तुम्ही फाईल ओपन करताय आणि ती फाईल तिथं प्रेझेंटच नसेल, सो ॲट दॅट टाईम एफ ओपन फंक्शन रिटर्न्स नल व्हॅल्यू. सो दिस एफ पी पॉइंटर विल पॉइंट टू नल. सो इफ एफ पी इज इक्वल टू नल, इट इंडिकेट्स अनेबल टू ओपन दी फाईल. हियर यू कॅन सी नेक्स्ट एक्झाम्पल वेअर वी आर रायटिंग दी पाथ. आता इथे काय बघा, डेटा डॉट टी एक्स टी, त्याच्या अगोदर काय केले, डी कोलन डबल स्लॅश, इट इंडिकेट्स दॅट दिस पर्टिक्युलर फाईल इज प्रेझेंट ऑन दिस पर्टिक्युलर पाथ, म्हणजे डी ड्राईव्हवरती ही फाईल आहे. ओके फाईल इज क्रिएटेड ऑन डी ड्राईव्ह विथ नेम डेटा डॉट टी एक्स टी. क्लोजिंग अ फाईल, सो ॲट द एंड यू नीड टू क्लोज युअर फाईल. आफ्टर परफॉर्मिंग ऑल दी ऑपरेशन्स ऑन फाईल यू नीड टू क्लोज युअर फाईल. सो फॉर दॅट पर्पज वी हॅव अ फंक्शन एफ क्लोज, अँड इन दॅट फंक्शन यू नीड टू पास दी फाईल पॉइंटर. यू कॅन सी हियर दिस सिंटॅक्स, एफ क्लोज फंक्शन वी हॅव रिटन हियर अँड इन ब्रॅकेट वी हॅव पास दी फाईल पॉइंटर वॉट एवर वी हॅव क्रिएटेड इनिशियली. सो दॅट पॉइंटर वी नीड टू पास हियर टू एफ क्लोज फंक्शन. सो दीज आर डिफरंट फाईल आयो फंक्शन्स. इन ऑर्डर टू परफॉर्म डिफरंट ऑपरेशन्स ऑन फाईल यू कॅन गो फॉर दीज डिफरंट फंक्शन्स, लाईक एफ ओपन फंक्शन, एफ क्लोज फंक्शन. आपण दोन्हीचा यूज बघितला, टू ओपन दी फंक्शन अँड टू क्लोज दी फंक्शन. वी आर युझिंग एफ ओपन अँड एफ क्लोज फंक्शन. एफ प्रिंट एफ फंक्शन टू प्रिंट द कंटेंट इन टू द फाईल. एफ स्कॅन एफ फंक्शन टू रीड फ्रॉम फाईल. गेट सी रीड सिंगल कॅरेक्टर फ्रॉम फाईल. पुट सी राईट सिंगल कॅरेक्टर टू फाईल. गेट डब्ल्यू रीड अँड इंटीजर फ्रॉम फाईल. पुट डब्ल्यू राईट अँड इंटीजर टू फाईल. एफ सिक सेट द पोझिशन ऑफ फाईल पॉइंटर. एफ टेल रिटर्न्स द करंट पोझिशन ऑफ फाईल पॉइंटर. अँड रिवाइंड सेट्स द फाईल पॉइंटर ॲट द बिगिनिंग ऑफ फाईल. सो दीज डिफरंट फंक्शन्स वी हॅव, वी कॅन यूज दिस फंक्शन to perform different operations on file. Reading and writing to text file. Okay. So पहिल्यांदा आपण फाईल पॉइंटर क्रिएट केला, त्याच्यानंतर फाईल ओपन केली. आता काय करायचं आपल्याला, वी हॅव टू परफॉर्म सम ऑपरेशन टू फाईल, लाईक आय वॉन्ट टू रीड फ्रॉम अ फाईल. ओके और आय कॅन राईट टू अ फाईल. सो फॉर रीडिंग अँड रायटिंग टू टेक्स्ट फाईल वी यूज दी फंक्शन एफ प्रिंटएफ अँड एफ स्कॅनएफ. आपण एफ प्रिंटएफ, एफ स्कॅनएफ यूज करू शकतो, एफ पुटसी यूज करू शकतो. वी हॅव डिफरंट फंक्शन, इथं आहे बघा, फंक्शन्स आहेत आपल्याकडे. ओके सो यापैकी कुठलेही फंक्शन आपण यूज करून रीड किंवा राईट करू शकतो. आपण एफ प्रिंटएफ आणि एफ स्कॅनएफ इथे घेतलेला आहे. एम आय ऑडिबल टू ऑल? यस सर. वाय द काउंट इज व्हेरी लेस टुडे, ओनली 51 स्टुडंट्स. Just wait for 1 minute, I will write, drop one message.
Okay. Reading from a file. Okay. Now we have seen we can read from user, that is, we can read from keyboard. Keyboard वरून आपण read करू शकतो when user enters some value at run time. So that value can be read. Okay. That is one way you can say. Another is what you can read from file. तुम्ही फाइल मधून पण रीड करू शकता. सो फॉर दॅट पर्पज वी हॅव डिफरंट फंक्शन्स, यप गेट सी, यप गेट येस अँड यप स्कॅन यप. ओके, वी हॅव दीज थ्री फंक्शन्स बाय विच वी कॅन रीड फ्रॉम अ फाइल. सो यप गेट सी फंक्शन आपण हे बघितलेलं आहे, यप गेट सी फंक्शन. बऱ्याच यप गेट येस फंक्शन आपण बघितलेलं आहे, बऱ्याच वेळा आपण हे फंक्शन यूज केले. सेकंड फंक्शन, आपल्याकडे तीन फंक्शन आहेत रीड करण्यासाठी. सो यप गेट येस फंक्शन वी आर युझिंग almost in every program to read string from user. Yep, get s function, it returns the next character from the file pointed by the file pointer. काय फरक असेल, बेसिक डिफरन्स काय? yep get c आणि yep get s मध्ये yep get c function returns single character, whereas yep get s function returns multiple characters along with the space. yep scanf function, जसं स्कॅनएफ फंक्शन आपण यूज करतो कीबोर्डवरून रीड करण्यासाठी, तसं फाईलमधून रीड करण्यासाठी आपण एफ स्कॅनएफ फंक्शन पण यूज करू शकतो. हे बघितलेलं आहे आपण लास्ट टाईम. देन रीड फ्रॉम टेक्स्ट फाईल, आय थिंक हा प्रोग्राम पण आपण घेतला होता लास्ट टाईम. बरोबर आहे. ओके, सो व्हॉट दिस प्रोग्राम इज, आय विल एक्सप्लेन दिस प्रोग्राम. And I'm going to give you some programs. Before that, we will finish some points. Just a minute. Highlighters. Okay, so what this program is, you are reading from a text file. Okay, so what we have done, we know that first thing is always we need to create a file pointer. Okay, in order to perform any operation on file, first thing is that you need to create a file pointer. So here we have created file pointer. Next thing is we need to open the file. Okay, so here we have opened the file. You can see this particular file is present at this location, that is cprogram.txt. And in which mode you are opening this file? R indicates that you are opening this program.txt file for reading purpose, because we have written here R. Okay, now if suppose this file is present program.txt to this location C, then this file will be pointed by this fptr pointer. If suppose this file is not present to this particular location, then f open function will return the value null. Okay, if f open function is unable to open the file at that time, it will return the null value. Then we are checking if fptr is equal to null, it means that error in opening file and exit zero. Otherwise, if file is present, now we need to read from the file. First thing is that we have opened the file. Now we have to read from the file, and we have to read character by character. Okay, we have to read character by character from a file. So for that purpose we have written here while loop. Okay, and one character we have taken here, C, character variable C we have taken here. So C is equal to get C. So get C function reads a single character from a file. ओके, कुठून रीड करायचंय? फाईलच्या पॉइंटरनं, कारण दिस फाईल पॉइंटर इज पॉइंटिंग टू दिस फाईल प्रोग्राम डॉट टी एक्स टी. ओके, सो दिस फाईल पॉइंटर विल पॉइंटिंग टू द फाईल, इट मीन्स दॅट दिस गेट सी फंक्शन हॅज टू रीड फ्रॉम एफ पी टी आर. सो दॅट्स वाय व्हॉट वी हॅव रिटन हिअर, गेट सी दॅट इज रीड सिंगल कॅरेक्टर. कुठून रीड करा? एफ पी टी आर. एफ पी टी आर तुमच्या फाईलला पॉइंट करतो. And assign that to variable C. म्हणजे एक कॅरेक्टर रीड झालं ते C ला स्टोअर केलं. ओके, आता कुठपर्यंत रीड करायची आपल्याला फाईल? वी हॅव टू रीड दी फाईल अंटिल वी रीच टू एंड ऑफ द फाईल. ओके, अँड एंड ऑफ द फाईल इज इंडिकेटेड बाय ई ओ एफ
special character EOF indicates that end of the file. Now suppose file contains, file मध्ये काय content आहे बघा, I will write here the content. Swery is the content written in the file. Okay. Now share my text ends. जिथं आपलं text end होतं तिथं at the end काय असतं? EOF असतं. That is end of the file is indicated by EOF. So first character S is read from the file. त्या फाईलला कोण पॉइंट करतो? FPTR. So S is read from the file. ते कुठं स्टोअर झालं? सी ला स्टोअर झालं. नाव चेक आउट वेदर एस इज इक्वल टू एंड ऑफ फाईल, सॉरी सी, येस सी इज नथिंग बट येस, फर्स्ट कॅरेक्टर इज येस. सो येस इज नॉट इक्वल टू एंड ऑफ फाईल, कारण आपण सध्या एंड ऑफ फाईलला रीच नाही झालो. सो इफ इट इज द केस देन प्रिंट दॅट कॅरेक्टर. ओके, अगेन नेक्स्ट कॅरेक्टर विल बी रीड व्ही. व्ही रीड झालं, व्ही सी ला स्टोअर झालं, परत चेक होईल एंड ऑफ फाईल रीच झालंय का? नाही. सो नेक्स्ट कॅरेक्टर विल बी प्रिंटेड, अगेन नेक्स्ट कॅरेक्टर विल बी पॉइंटेड बाय एफ पी टी आर, देन दॅट कॅरेक्टर इज स्टोअर टू व्हेरिएबल सी. परत चेक करा ई इज नॉट इक्वल टू एंड ऑफ फाईल, कंडिशन ट्रू, प्रिंट दॅट कॅरेक्टर. नेक्स्ट आर कॅरेक्टर विल बी स्टोअर टू एफ पी टी आर, आर गेट सी मधून रिटर्न झालं, सी ला स्टोअर झालं. Again check out whether r is not equal to end of file, condition is true, then print that character. At the end I, so that I is read from the file pointer by get c function, it is stored to variable c. So I is not equal to end of file, condition is true, so print that character. Now nothing is left, it means that end of file is reached. If nothing is reached, it indicates end of file is reached. So end of file is equal to end of file, condition is false, so it will come out of the loop. Okay, and it will print the value. At the end we need to close the file by using the fclose function and there pass the file pointer. Ha program apan ghetla hota last time, aatavte ka kunala? Yes sir. Ha, आता हा प्रोग्राम बघा, या प्रोग्राम मध्ये आणि या प्रोग्राम मध्ये काय फरक आहे सांगा. सेम प्रोग्राम काय केले याच्यात बघा, आता इथून आपण काय रीड करतो, इथून कॅरेक्टर रीड केलेलं आहे फाईल मधून, वी आर रीडिंग द कॅरेक्टर्स फ्रॉम द फाईल. ओके, द कॅरेक्टर मे बी काय असू शकतं, मग कुठलंही कॅरेक्टर तुम्ही रीड करू शकता फाईल मधून, मे बी तुमचा नंबर सुद्धा कॅरेक्टर म्हणून घेतला जाईल. ठीक आहे, नाउ हियर आय वॉन्ट स्पेसिफिक इंटीजर व्हॅल्यू ऑर स्पेसिफिक टाईप ऑफ व्हॅल्यू, मला एक स्पेसिफिक टाईपची व्हॅल्यू घ्यायची आहे. इथून तुम्ही काय करताय, जी काय व्हॅल्यू घेताय ती कॅरेक्टर, दॅट विल बी ट्रीटेड ॲज कॅरेक्टर. मे इट बी नंबर, मे इट बी एनी स्पेशल सिम्बॉल, ओके वॉट एव्हर इट मे बी, सो दॅट विल बी ट्रीटेड ॲज अ कॅरेक्टर. ओके, इन दिस पर्टिक्युलर प्रोग्राम, बट हिअर वी आर टेकिंग अ स्पेसिफिक व्हॅल्यू फ्रॉम फाईल. ओके, मला इंटीजरच घ्यायचंय. आता सुरुवातीला आपल्याला माहिती आहे वी नीड टू क्रिएट, step is we have created the file pointer, see the main function. Next we have opened the file. If fopen is unable to open, then it will fptr will point to null, error in opening file. Now see, after the if statement what we have written, we are taking the scanf function, fscanf function. This is fscanf, this is specially designed for purpose reading from the file. So fscanf that we need to write here. So fptr indicates that we have to read from file. What type of value we need to read? Percentage d indicates that integer value we need to read from the file. Okay, and where we want to store that value? To variable number. So we have taken one integer variable at the beginning of the program, you can see int num. Okay, काय केले बघा, fscanf function कुठून read करायचं आहे, that we need to pass here. So from file we need to read, so that's why we have written fptr. What type of value we need to read? Percent d indicates integer value. If you want to read float, then you need to write there percent f. Then where you want to store that value? To num. Now next we have printed that value and at the end close the file pointer. Okay, so yachat ani yachat kay farak ahe, ithe tumhala kutlahi whatever the characters may be present in the file, may it be a number, so that also treated as a character. Here you are
retrieving, or here you are taking a specific type of values. That is only the difference. Now writing to a file, reading from file आपण बघितलं. आता फाइल मध्ये राइट करायचं आपल्याला. ओके सर, द येस्टरडे आवर लायब्ररी ऑफर्स द नेसेसरी फंक्शन्स टू राइट राइट टू अ फाइल. सो व्हाट फंक्शन्स वी हैव? वी हैव एफ पुट सी फंक्शन. इट राइट्स अ कैरेक्टर टू द फाइल पॉइंटेड बाय फाइल पॉइंटर. देन एफ पुट एफ फंक्शन इज देयर, इट राइट्स अ स्ट्रिंग. ओके देन एफ प्रिंट एफ फंक्शन, जसे एफ स्कॅन एफ फंक्शन आहे तसे एफ प्रिंट एफ फंक्शन. सो फाइल पॉइंटर एसटीआर अँड वेरिएबल लिस्ट. सो इट प्रिंट्स अ स्ट्रिंग टू द फाइल पॉइंटेड बाय फाइल पॉइंटर. ओके लेट अस सी द एग्जांपल्स बाय यूजिंग द एफ पुट सी फंक्शन. फर्स्ट प्रोग्राम राइटिंग टू अ फाइल यूजिंग एफ पुट सी फंक्शन. ओके एज यूजुअल वी नीड टू फर्स्ट ऑफ ऑल क्रिएट द फाइल. We have created the file pointer here. Just a minute, marker is not visible here. So here, so first thing is that we need to create the file pointer. So here we have created the file pointer. Okay, then we have taken one string here, Sweary Rocks. Okay, इथं तुम्ही कुठली स्ट्रिंग घेऊ शकता. ही स्ट्रिंग तुम्ही यूजर कडून पण घेऊ शकता, नो इश्यू. ओके ही स्ट्रिंग आपण घेतलेली आहे. देन नेक्स्ट थिंग इज वी हॅव टू राईट दिस स्ट्रिंग. ही जी काय स्ट्रिंग आपण घेतोय, दॅट स्ट्रिंग वी हॅव टू राईट टू फाईल. त्याच्या अगोदर आपण काय केलं, फाईल मधून रीड केलं. आता आपल्याकडे डेटा आहे तो फाईल मध्ये राईट करायचा आहे. ठीक आहे. सो दिस वेरी रॉक स्ट्रिंग वी हॅव टू राईट टू द फाईल. सो फर्स्ट थिंग इज ओपन द फाईल. ओके राईट करायचं आहे त्याच्या अगोदर फाईल ओपन करावं लागेल. सो बाय युझिंग एफ ओपन फंक्शन वी हॅव ओपन द फाईल. नाव व्हॉट इज नेम ऑफ द फाईल? एफ पुट सी अंडरस्कोर टेस्ट डॉट टी एक्स टी. आता ही फाईल कुठं स्टोअर असेल हो, कोण सांगेल मला की एफ पुट सी अंडरस्कोर टेस्ट डॉट टी एक्स टी ही फाईल कुठं स्टोअर असेल? एफ ओपन फंक्शन मध्ये आपण एक फाईल नेम पास केलेलं आहे, बघा ते कुठं स्टोअर असेल सांगा. याचा अर्थ लक्ष नाही कोणाचं. माधुरी तुम्ही सांगा बरं, माधुरी डोंगरे तुम्ही सांगा, फाईल कुठं प्रेझेंट असेल? ऑडिबल येस ऑर नो? हॅलो सर. हॅव यू गॉट माय क्वेश्चन? रोल नंबर 11, आय एम आस्किंग टू यू, हॅव यू गॉट माय क्वेश्चन? येस सर. हा देन आन्सर. Where this file is present? Don't be physically present here. In the last lecture also I told you, when I write direct file name, and at the beginning of this lecture also I told you, if I write direct file name here, it means that new programming file. Yes. Text file madhe. I am asking you where this location of this file. कुठं ही फाईल प्रेझेंट असणार, कुठल्या लोकेशन ला असणार ही फाईल प्रेझेंट? सांगितलं बघा, शुभमने सांगितलं, आज परत सांगा. आता तुम्ही शुभमने सांगितलेला आन्सर सांगा. सांगा माधुरी, बघा फिजिकली प्रेझेंट राहू नका. क्वेश्चन आन्सर जर का होत नसतील ना तर कुठं असणार? जिथे आपण ते सेव्ह केलेली फाईल, टेक्स्ट फाईल मध्ये. कुठली फाईल सेव्ह केलेली? बरोबर आहे उत्तर, थोडं थोडं बरोबर आहे पण एक्झॅक्ट उत्तर नाहीये. कुठे सेव्ह असणार ही फाईल, कुठं स्टोअर असणार रादर?
बोला, पट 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 बोला। मी सब्जेक्ट घेताना मी तुम्हाला सांगितलं होतं की दिस शुड नॉट बी अ वन वे कम्युनिकेशन। 2 तास मीच नुसतं बडबड करायचं असं व्हायला नाही पाहिजे, तुमच्याकडून पण रिस्पॉन्स यायला पाहिजे। आणि मी सांगत असतो चुकलं तरी चुकू द्या, बऱ्याच वेळा मी सांगितले की चुकलं तरी चुकू द्या, कारण चुकण्यातून शिकत असतो आपण। लेक्चरच्या स्टार्टलाच मी सांगितलं की ज्या वेळेस आपण एफ ओपन फंक्शन मध्ये डायरेक्ट पाथ न देता जर डायरेक्ट फाईल नेम लिहिलं तर ती फाईल कुठे स्टोअर होते? ऐश्वर्य मोहेकर तुम्ही सांगाव। ऐश्वर्य मोहेकर, बरेच लोक नुसतं फिजिकली प्रेझेंट आहेत, प्रेझेंटीसाठी नुसतं प्रेझेंटी लावायचे, अटेंडन्स लावायचं, लॉग इन करून सोडून द्यायचं, असे बरेचसे लोक करतायत। रिस्पॉन्स येत नाही याचा अर्थ काय? ऐश्वर्या आहे का तुम्ही तिथं? दोज वर नॉट गिविंग रिस्पॉन्स, हा येस, यस सर, हा हॅव गॉट माय क्वेश्चन? नो सर, मला रेंज प्रॉब्लेम आहे, आवाज ब्रेक होतोय. यू डिड नॉट गेट माय क्वेश्चन। इज सी हियर ऑर लेफ्ट? आकांक्षा, वेअर दिस फाईल इज प्रेझेंट? यस सर. हॅव गॉट माय क्वेश्चन? वॉट आय हॅव डन हिअर इन एफ ओपन फंक्शन, आय हॅव डायरेक्टली रिटर्न नेम ऑफ द फाईल. वॉट इज नेम ऑफ द फाईल? एफ फुटसी अंडरस्कोर टेस्ट डॉट टी एक्स टी, दॅट इज नेम ऑफ द फाईल. सो वेअर दिस फाईल इज प्रेझेंट? सिम्पल क्वेश्चन टू यू. सांगा डे बाय डे युअर स्ट्रेंथ इज डिक्रीजिंग. 50, 55, 60 स्टुडंट्स एव्हरी डे, दे आर दॅट मच काउंट इज प्रेझेंट, दॅट मच स्टुडंट्स आर प्रेझेंट. वाय इट इज सो? इट शुड नॉट हॅपन, अदरवाइज आय हॅव टू टेक स्ट्रिक्ट ॲक्शन अगेन्स्ट दोज. The reason is that you are not here, that's why we are unable to take the action. But it will definitely have a wrong impact on your academic. Keep in mind this. It is just your beginning of engineering. You are in the second year. It is just a beginning. You have to study a lot. If your base is not perfect, you will not be able to get. We know the situation, that's why we are sincerely conducting every lecture. And if the count is that much, 53 students out of 72, or more than that, 72 or 73 is count. 20 students are absent. It should not happen. And those are present, they are present physically. Most of the students, they are present only physically, only for attendance purpose. Many of the students, they are unable to answer such a simple questions. कल्याणी आन्सर द क्वेश्चन. कल्याणी मोडक, रोल नंबर 25. कॅन यू आन्सर? येस सर. वेअर दिस फाईल इज प्रेझेंट? अरे देर, येस सर. वेअर दिस फाईल, वॉट एव्हर फाईल वी हॅव रिटर्न इन एफ ओपन फंक्शन, वेअर दिस फाईल इज प्रेझेंट?
where it is stored. test.txt. That is name of the file, na? We have put c underscore First test sir. dot txt. That is name of the file. I am asking the location of this file. हाँ Where it is present? Where it is stored? See the situation. I am Ruta Dongre. Answer this question. Have you got my question? Yes, sir. And then answer. चैतन्य कंडगरे चैतन्य यस सर हाँ आई गॉट माय क्वेश्चन यस सर ओके देन व्हाट इज योर आंसर जे काही मुलं रेग्युलरली अब्सेंट असतात त्यांचे नावं सेपरेटली काढलेले आहेत लिस्ट काढलेली आहे असं समजू नका की कोणाचं लक्ष नाही आहे आम्ही अब्सेंट असतो त्यांची लिस्ट सेपरेट ऑलरेडी तयार आहे इट शुड नॉट हॅपन हेन्सफोर्थ यू शुड पे अटेन्शन We are not expecting that you should get 100%. If you are unable to answer such simple questions, Khushi, roll number 17. Khushi. Yes, sir. What different of file operations we can perform on file? Reading file, writing. Okay. Read, write. Sangit lagi read, write. Parat. Mayur Gharge. Roll number 50. Roll number 50. Yes, sir. What operations we perform on the file? Reading, writing. Append reading plus writing. Okay. Here we have opened the file and we have written here W. What that W indicates here? Writing. Writing. Writing means what writing? Mode. But. समजा सपोज दिस एफ पुट सी अंडरस्कोर टेस्ट डॉट टी एक्स टी फाईल इज नॉट प्रेझेंट ही फाईल कुठं सेव्ह होणार परत एकदा सांगतो मी इथं कुठलाही पाथ तुम्ही देत नाही कुठलाही ड्राईव्हचा पाथ नाही कुठलाही दुसरा पाथ नाही याचा अर्थ काय इथं तुम्ही डायरेक्ट फाईल नेम लिहिलेला आहे जर डायरेक्ट फाईल नेम असेल तर याचा अर्थ काय होतो जिथं हा तुमचा प्रोग्राम सेव्ह असणार आहे तिथंच ही फाईल असणार आहे कुठं सेव्ह असतो आपला प्रोग्राम पी सी आणि बीन मध्ये जर तुम्ही टर्बो सी कुठला एडिटर युज करता त्या एडिटर मध्ये पी सी एफ फोल्डर असतो त्या पी सी मध्ये बीन फोल्डर असतो त्या बीन फोल्डर मध्ये ही फाईल तुम्हाला भेटून जाईल जो प्रोग्राम तुम्ही सेव्ह करताय तो प्रोग्राम तुम्हाला तिथे दिसेल त्याच लोकेशनला ही जी फाईल तुम्ही आता इथे लिहिताय ती फाईल तिथं असणार
ठीक है. Now you are opening this file in write mode. W indicates that you are opening the file in write mode. Okay, write mode मध्ये ओपन करत असाल तर समजा ही फाईल तिथं प्रेझेंट नसेल तर राईट मोड मध्ये असल्यामुळे काय होतं, ह्या नावाची फाईल तिथं तयार केली जाते. जर प्रेझेंट नसेल तर, असेल तर जी एक्झिस्टन्स मध्ये ओपन तिथं आहे फाईल, जी प्रेझेंट तिथं फाईल आहे ती ओपन होईल. जर तिथं ही या नावाची फाईलच प्रेझेंट नसेल तर काय केलं जातं, फाईल पॉइंटर तिथं एक त्या नावाची फाईल तयार करतो. का तयार करतो, कारण तुम्ही मोड कुठला घेतलेला आहे, बघा डब्ल्यू मोड आहे, राईट मोड मध्ये ओपन करताय फाईल, त्यामुळे जर फाईल प्रेझेंट नसेल तर तयार केली जाईल त्या नावाची फाईल. ओके, पण जर रीड मोड मध्ये जर तुम्ही फाईल ओपन करत असाल तर त्या केसमध्ये ही फाईल तिथं ओपन असायलाच पाहिजे, कारण तुमचं प्रोग्राम तिथून इनपुट घेते, म्हणजे त्या नावाची फाईल तिथं प्रेझेंट असायलाच पाहिजे. नसेल प्रेझेंट, समजा रीड मोड मध्ये ओपन आहे आणि फाईल ही प्रेझेंटच नाही, त्या केसमध्ये एफ ओपन फंक्शन रिटर्न द नल व्हॅल्यू. ओके, सो वी हॅव टू राईट दिस व्हेरी रॉक स्ट्रिंग टू दिस फाईल दॅट इज एफ पुट सी टेक्स्ट डॉट टीएक्सटी. वी हॅव ओपन दिस फाईल इन राईट मोड. ह्या फाईलला आपल्याला काय करायचंय, आपल्याला राईट करायचं म्हणून मी राईट मोड मध्ये ओपन केली. का, कारण ही स्ट्रिंग जी आहे स्वेरी रॉक्स नावाची, ही मला राईट करायची ह्या फाईल मध्ये, कुठल्या एफ पुट सी अंडरस्कोर टेस्ट डॉट टीएक्सटी ह्या फाईलला राईट करायचे, म्हणून मी राईट मोड मध्ये फाईल ओपन केली. ओके, अँड देन आय हॅव यूज हिअर फॉर लूप, आय इज इक्वल टू झिरो, देन एसटीआर ऑफ आय इज नॉट इक्वल टू स्लॅश एन. म्हणजे काय, ही जी काय स्ट्रिंग तुम्ही घेतलेली आहे स्वेरी रॉक्स, ती कुठं स्टोअर आहे, हो एसटीआर नावाच्या स्ट्रिंग मध्ये कॅरेक्टर अरे मध्ये स्टोअर आहे, बरोबर. बघा ही स्ट्रिंग तुम्ही कुठं स्टोअर करताय, कॅर एसटीआर इज इक्वल टू स्वेरी रॉक्स, सो एसटीआर मध्ये ही स्ट्रिंग स्टोअर आहे. मग एसटीआर मधले एक एक कॅरेक्टर मी रीड करणार कुठपर्यंत, अंटील आय गेट दी स्लॅश एन, कारण स्वेरी रॉक मध्ये शेवट लास्ट कॅरेक्टर काय लिहिले तुम्ही, स्लॅश एन. सो जोपर्यंत स्लॅश एन येत नाही तोपर्यंत एक एक कॅरेक्टर रीड केलं जाईल. ओके, अँड व्हॉट एव्हर कॅरेक्टर इज रीड फ्रॉम द फाईल दॅट कॅरेक्टर इज रिटर्न टू द सॉरी व्हॉट एव्हर कॅरेक्टर इज रीड फ्रॉम द स्ट्रिंग दॅट कॅरेक्टर इज रिटर्न टू द फाईल, हे स्ट्रिंग मधून रीड केले. ओके, एसटीआर नावाची स्ट्रिंग आहे त्याच्यातून हे रीड केले, अँड वी हॅव टू राईट दॅट टू द फाईल. कुठल्या फाईलला, जी फाईल पॉइंटर आपण इथे तयार करतो एफ पी टी आर. ओके, या एफ पुट सी अंडरस्कोर टेक्स्ट टेस्ट डॉट टेक्स्ट ह्या फाईलला राईट करायचं आहे. सो दॅट्स वाय इन फॉर लूप यू कॅन सी एफ पुट सी फंक्शन राईट्स अ डेटा टू द फाईल. ओके, कुठल्या फाईलला, एफ पी टी आरला. कुठला डेटा लिहायचा आहे, जो स्ट्रिंग मध्ये डेटा आहे तो. At the end, you need to close your file by using F close function. Okay. समजला का हा प्रोग्राम, बघा कसा फाईलला राईट करू शकतो आपण. जस्ट अ मिनिट, ओके, समजला का प्रोग्राम सगळ्यांना. दिस इज अ प्रोग्राम टू राईट टू अ फाईल. प्रिव्हियस प्रोग्राम वॉज रीडिंग फ्रॉम, वी हॅव डन दिस प्रोग्राम बाय युझिंग एफ गेट सी फंक्शन. ओके, आपल्याकडे वेगवेगळे फंक्शन आहेत फाईलमध्ये राईट करण्यासाठी. पहिलं फंक्शन आपण बघितलं एफ पुट सी फंक्शन, सॉरी एफ पुट सी फंक्शन म्हणजे सिंगल कॅरेक्टर तुम्ही ऍट अ टाइम सिंगल कॅरेक्टर फाईलमध्ये राईट केलं. ओके, this is one more program. Here we are using f put s function. Instead of f put c, we are using here f put s. So by this f put s function, you can write your entire string to file at once only. इथं काय होतं, f put c न एक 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 कॅरेक्टर तुमचं फाईल मध्ये राईट केले जाते. बट युझिंग f put c फंक्शन, युझिंग f put c फंक्शन, जस्ट अ मिनिट, व्हॉट मेसेज दे हॅव रिटर्न, व्हॉइस इज ब्रेकिंग, येतो का क्लिअर आता. आवाज येतो सगळ्यांना.
So using a putc function, we have written single character at a time to the file. By using a puts function, we can write our entire string once at a time to the file. So same step, we have to create a file pointer cd main function. First we have created file pointer, then next ज्या फाईलमध्ये ओपन करायचं आहे, सॉरी ज्या फाईलमध्ये राईट करायचं आहे ती फाईल मला ओपन करावं लागेल. सो दॅट्स वाय वी हॅव ओपन दी फाईल जिथं मला राईट करायचं आहे आता. ओके, सो एफ ओपन, सो दिस इज द नेम ऑफ फाईल वेअर आय वॉन्ट टू राईट. ओके, डब्ल्यू प्लस मीन्स वॉट, आय कॅन रीड फ्रॉम द फाईल ॲज वेल ॲज आय कॅन राईट टू अ फाईल. कारण डब्ल्यू प्लस लिहिलंय मी इथं, म्हणजे सायमल्टेनियसली मी फाईलला रीड पण करू शकतो, राईट पण करू शकतो. जर मी इथं नुसतं डब्ल्यू लिहिलं असतं तर मी फक्त फाईलमध्ये राईट करू शकत होतो, मी रीड करू शकत नव्हतो फाईलमधून, जर इथं फाईल मोड माझा नुसता डब्ल्यू असता तर. सो हिअर व्हॉट आय हॅव रिटन डब्ल्यू प्लस, सो आय कॅन परफॉर्म बोथ दी ऑपरेशन्स, दॅट इज रीड एज वेल एज राईट. ओके, सो ओपन दॅट फाईल फॉर रायटिंग पर्पज. अँड व्हॉट कन्सेंट आय वॉन्ट टू राईट टू दिस फाईल, दॅट इज दिस इज ए सी सी सब्जेक्ट. सो दिस एन्टायर स्ट्रिंग आय वॉन्ट टू राईट टू अ फाईल, सो दॅट्स वाय आय हॅव रिटन दिस इज ए सी सी सब्जेक्ट. And that string is returned to the file. Next string also I can write, that is we don't need to use for loop here. That string also I can write to file. Okay, so this is easier as compared to this yep putc function. In yep putc function, you are able to write single character at a time to the file. But here you can write entire string once at a time to the file. That is only the difference. One more thing, one more function we have, that is yep printf function. So by using this function also you can write a data to the file. So same step again, you need to create file pointer first, then next open the file. Okay, whatever file in which you want to write, first of all open that file. Then how it is open, yep open function, and specify name of the file. W indicates for writing purpose. Okay, now see yep printf function how it is written. सो एफ पी पी आर म्हणजे कुठं तुम्हाला लिहायचं आहे, कुठं राईट करायचं आहे, त्या फाईल पॉइंटरचं नाव इथे लिहावं लागेल ॲज अ फर्स्ट पॅरामीटर. अँड व्हॉट यू वॉन्ट टू राईट इन इन दॅट फाईल, दॅट यू नीड टू स्पेसिफाय इन डबल कोट हिअर. यू कॅन सी एफ प्रिंट एफ फंक्शन. फर्स्ट थिंग इज व्हॉट, व्हेअर यू वॉन्ट टू राईट. सेकंड, व्हॉट यू वॉन्ट टू राईट. ओके, ॲट दी एंड यू कॅन क्लोज दी फाईल. ओके, समजते सगळ्यांना? Yes or no? Hello sir. Yes. Hello. Hello. Yes, you are audible. Sir, आताच्या एक्झाम्पल पण मध्ये ते स्ट्रिंग नाही यूज केलं. काय म्हणताय, तुमचा आवाज क्लिअर येत नाही. कॅरेक्टर स्ट्रिंग नाही यूज केलं. Can you write your problem in chat box? I'm not getting you. Rutuja, tumcha problem chat box madhe liha, mhanje lakshat yel, karan tumhi kay mhantay tumcha awaz clear yet nahi. Why char string is not used? Where is char string? Itam antay ka? Yes sir. Char string, you why char string is not used, manje kay tumcha question nahi kalala, kutta char string use keli ne, manje declare कॅरेक्टर स्ट्रिंग. ह्याच्या ऐवजी तुम्हाला असं म्हणायचं की एफ पुट एस फंक्शन मध्ये डायरेक्ट आपण काय केले, डबल कोट मध्ये लिहिले दिस इज ए सी सी सब्जेक्ट. ओके, वी हॅव रिटन डायरेक्टली इन डबल कोट व्हॉट मेसेज वी वॉन्ट. हा, सो इन्स्टेड ऑफ दॅट यू कॅन डिक्लेअर वन कॅरेक्टर अरे हियर, यू कॅन इनिशलाइज द स्ट्रिंग अँड देन यू कॅन यूज दॅट व्हेरिएबल यू कॅन पास हियर. ओके, असंही करू शकता किंवा इथं वरती व्हेरिएबल घेऊन इनिशलाइज करून तो व्हेरिएबल इथं पास करा, किंवा डायरेक्टली इथं जे लिहायचं आहे, जी स्ट्रिंग पास करायची आहे, डायरेक्टली यू कॅन राईट हिअर. येतं लक्षात ऋतुजा? दोन्ही प्रकारे करू शकता. येस सर. इथं आपण काय केले, युजरकडून
इथं आपण इनिशियलाइज केली स्ट्रिंग, इथे इनिशियलाइज केली, त्या व्हेरिएबलचं नाव एस टी आर आहे, ओके, आणि इथं पास करताना आपण एस टी आर पास केले ह्या एक्झाम्पलमध्ये, आणि इथं पास करताना काय केले आपण डायरेक्ट स्ट्रिंग पास केली. तसं इथं तुम्ही ते इथं कॅरेक्टर ॲरे घेऊन ती स्ट्रिंग इनिशियलाइज करू शकता आणि तो कॅरेक्टर व्हेरिएबल इथं पास करू शकता. जसं इथं केलंय तसं इथंही तुम्ही करू शकता, नो इश्यू. बो यू कॅन यूज बोथ दी वे, बट दिस वन इज बेटर ॲज कम्पेअर टू दिस, बिकॉज हिअर यू कॅन एबल टू राईट ओनली वन कॅरेक्टर ॲट अ टाइम, हिअर यू कॅन राईट एन्टायर स्ट्रिंग वन्स ॲट अ टाइम. हे प्रिंटेफ फंक्शन बघितलं आपण, ओके. वन मोर प्रोग्राम इज देअर. सो हिअर वॉट वी आर डुईंग हिअर इन दिस प्रोग्राम, वी आर रायटिंग स्पेसिफिक इंटीजर नंबर टू फाईल, ओके. दिस पर्टिक्युलर प्रोग्राम इंडिकेट्स दॅट यू आर रायटिंग कॅरेक्टर टू द फाईल. कॅरेक्टर मे बी एनीथिंग, ओके, यू कॅन टेक नंबर ॲज अ कॅरेक्टर ऑल्सो, बट हिअर यू आर स्पेसिफाईंग कॅरेक्टर, हिअर यू आर स्पेसिफाईंग दॅट आय वॉन्ट टू राईट ओनली इंटीजर नंबर. बघा प्रोग्राम लक्षात येईल तुमच्या. फर्स्ट थिंग इज वी हॅव क्रिएटेड फाईल पॉइंटर, वी हॅव ओपन दी फाईल, वॉट एवर फाईल वी वॉन्ट टू राईट दॅट फाईल वी हॅव ओपन, ओके. इफ फाईल इज नॉट प्रेझेंट, ॲक्च्युली दिस देर इज नो नीड टू राईट इफ स्टेटमेंट हिअर, बिकॉज इफ दिस फाईल इज नॉट प्रेझेंट देअर देन ॲज वी आर ओपनिंग दिस फाईल इन राईट मोड मीन्स दॅट दिस फाईल इज क्रिएटेड इफ इट इज नॉट प्रेझेंट, ओके. सो देर इज नो नीड टू राईट दिस इफ स्टेटमेंट हिअर. येते का लक्षात? बघा सगळ्यांच्या, इथे इफ स्टेटमेंट लिहायची गरज नाही, कारण आपण फाईल राईट मोडमध्ये ओपन करतोय. म्हणजे राईट मोडमध्ये ओपन करत असताना ही जर फाईल या लोकेशनला प्रेझेंट नसेल तर ती फाईल तिथं त्या नावाची क्रिएट केली जाते, ॲज वी आर ओपनिंग दी फाईल इन राईट मोड, ओके. नाव एंटर दी नंबर, आता कन्सोलवरून एक नंबर घेतोय आपण, कन्सोलवरून घेतोय. बघा इथं प्रिंटेड स्टेटमेंट आहे, मीन्स वॉट that is printed on the console, so you are taking one number from console, it is an integer number, you are storing that to the variable num. Now one number you have taken from the console and you want to write that number to a file, console varun ghetle input ani file madhe lihaycha aata, theek hai. So for that purpose we have written here printf function. Kuthe lihaycha ahe? File madhe lihaycha aahe, so that's why file cha pointer ithe pass kela. Then you want to write a number, okay, and that number is integer, so that's why we have written here percent d, okay, indicates that you want to write integer number. pahila parameter kay ahe? file cha pointer, ja file madhe aplyala lihaycha ahe. dusra, what type of value you want to write, and third is value kutun ghetay tumhi kiwa value kuta store kelila ahe tya variable cha naav. so you can see here third parameter is number where the value is stored, okay. So this particular program writes integer data to a file. You have taken a number from user, from console, and that number you want to write to a file. Are you getting this? Yes or no? All of you reply. समजते का सगळ्यांना? एम आय ऑडिबल टू ऑल? वाय इट इज सो, यू आर वाय यू आर नॉट रिप्लाईंग, आय एम नॉट गेटिंग यू, व्हॉट इज प्रॉब्लेम विथ यू? वेदांगी, इज शी प्रेझेंट? इज नॉट हिअर. समजते का सगळ्यांना? अपूर्वा कदम, समजले का तुम्हाला? काय समजले सांगा. यस सर. प्रोग्राम समोर आहे तुमचे, सांगायच्यातून काय समजले? येस, प्लीज डोंट वेस्ट टाईम अदर्स, बिकॉज वी हॅव टू फिनिश दिस चॅप्टर टुडे.
करण्या चॅप्टर मध्ये फक्त एवढेच पॉइंट आहेत, जास्त नाही याच्यामध्ये. अपूर्वा तुमच्या समोर एक एक्झाम्पल आहे, याच्यातून तुम्हाला काय समजलं आणि काय समजलं नाही ते सांगा. चुकलं तरी चुकू द्या, आता तुम्हाला समजलेलं तुम्ही सांगताय ना, ऍटलीस्ट तेवढं तरी सांगायला आलं पाहिजे ना आपल्याला. येस सर म्हटलं की झालं. सी रिस्पॉन्स नसेल तर डायरेक्ट तुम्ही लिव करा सगळे. रिस्पॉन्स जर येत नसेल डायरेक्ट ऍबसेंटी मार्क करणार आणि तुम्ही सेशन लिव केला तरी चालेल, असा सेशन नको आहे. येस अपूर्वा तुम्हाला आन्सर द्यायचं आहे का तुम्ही लिव होऊ शकता? हॅलो कॅन यू एक्सप्लेन वन्स अगेन? मी चार वेळा विचारल्यानंतर तुम्ही सांगताय कॅन यू एक्सप्लेन वन्स अगेन. मी तुम्हाला चार वेळा विचारलं, तुम्हाला समजते का समजते का, त्यावेळेस कोणी बोलत नाही. मी पर्सनली विचारल्यानंतर येस सर म्हणून तुम्ही सांगताय आणि नंतर म्हणताय कॅन यू एक्सप्लेन वन्स अगेन. आय विल एक्सप्लेन, नो इश्यू. जोपर्यंत सगळ्यांना समजत नाही तोपर्यंत प्रत्येक वेळी मी एक्सप्लेन करेन, नो इश्यू त्याच्याबद्दल. पण नुसतं फिजिकली प्रेझेंट राहू नका सगळे. परत एकदा सांगतो मी, हा असा जर सेशन असेल तर कोणीही लेक्चर नाही केलं तरी चालेल, तुमचे ऍबसेंटी मार्क करतो. काय सांगितलं मी याच्यामध्ये? परत एकदा सांगतो, लक्ष द्या सगळ्यांनी. मी कुणालाही काउंटर क्वेश्चन विचारणार आहे, कुणालाही क्वेश्चन विचारणार आहे. आन्सर जर नाही आलं तर डायरेक्ट तुम्ही सेशन लेफ्ट करा. सो हिअर वी हॅव टू राईट अ कंटेंट, सम कंटेंट टू फाईल. सो फर्स्ट थिंग इज वी हॅव क्रिएटेड फाईल पॉइंटर. सेकंड थिंग इज द फाईल व्हेअर वी वॉन्ट टू राईट. We need to first of all open that file. So for that purpose we have written fopen function. So c:// program.txt indicates that this file program.txt is present at location, this particular C drive. Okay, and we have to open this file in write mode. So that's why we have written here W, because we have to write to file. That's why we have opened this file in write mode. That W indicates write mode. Okay. Now we are opening the file in write mode means if suppose this particular file is not present at this location, then fopen function creates new file with same name program.txt. okay, if it is already not present. Okay, so there is no need to write this if statement here, because we are writing to a file and if file is not present that file is created. So fopen function will not return the null pointer. So there is no need to write here if statement. Now what we are doing, we are taking a number from console and we are writing that number to file. Okay, console varun ghyaycha, file la write karaycha. So enter the number. So we are asking user to enter one number. We have to take the integer number. Whatever number we have taken, we want to write that number to a file. So that's why we have written a printf function where we want to write that number to this particular file, that is program.txt, and this fptr pointer is pointing to this file. So that's why we have to write here file pointer name. Okay, what is name of file pointer? fptr. So that's why we have written here fptr to a printf function. We have to write the number, that's why %d, and where that number is stored, to variable number. So that variable name we need to write here. At the end we need to close the file. So fclose function. Apurva sanga ata tumcha request varun mi repeat kele, sanga ata.
एम आई ऑडिबल टू ऑल? यस सर। अपूर्वा, डोंट टेक टाइम, तुम्ही मला सांगितलं की सर रिपीट करा, समजलं नाही, मी परत एकदा रिपीट केलं तुमच्या रिक्वेस्टवरून. आता माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही आता एक्सप्लेन कराय. ओके अपूर्वा, यू कॅन लीव द सेशन, आय विल मार्क यू ऍबसेंट, रोल नंबर 16. नेक्स्ट ऋषिकेश. रोल नंबर 59. यस सर. हा, कॅन यू एक्सप्लेन दिस? यस सर. यस सर नो, आय एम नॉट गेटिंग. फर्स्ट वी हॅव क्रिएटेड अ नम व्हेरिएबल of integer type. Okay. And then a pointer of name fptr. File pointer, okay. File, we have given the address of file. We have opened the file of C location with the name program.txt in the read mode. No, in write mode. We have written W. Write mode. If so is it necessary to write it is not present there, then the compiler creates program.txt file. Yes, correct. Why it is created? Why it is created? Because it is not present there, and we have in writing mode. Yes, yes, that is the correct answer. Now we are printing enter number. Okay. From where we are taking this number? We have to. Print the number. No, that is correct. Now enter number is printed. Now we have to take the number. From where we have to take? From the console, from the user. Yes, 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 correct, correct. Then we have used fprintf function for fptr file with a integer type. What that fprintf function will do? It will take value means it will म्हणजे ते एफ पी टी आर पॉइंटरला पर्सेंट डी म्हणजे इंटीजर टाइप नंबर देईल नम व्हेरिएबल मधून. ओके, थोडस इथे गडबड झाली. एफ प्रिंटेफ फंक्शन काय करेल? प्रिंट करेल. ओके, प्रिंट करेल. काय प्रिंट करेल? जो नंबर तुम्ही घेतलेला आहे स्कॅनएफ फंक्शनचा यूज करून युजरला एक नंबर एंटर करायला सांगितला, बरोबर. तो नंबर नम या व्हेरिएबल मध्ये तो नंबर स्टोअर केला. आता जो नम या व्हेरिएबल मध्ये नंबर आहे तो नंबर तुम्हाला फाइल मध्ये राईट करायचा आहे, बरोबर. म्हणून तुम्ही एफ प्रिंटेफ फंक्शन घेतलं. ओके, आता कुठल्या फाइल मध्ये राईट करायचं आहे त्या फाईलचा पॉइंटर इथे लिहावा लागेल. बघा, एफ पी टी आर जो पॉइंटर आहे त्यानं ही प्रोग्राम डॉट टी एक्स टी फाईल जी आहे त्याला पॉइंट केलेला आहे. म्हणून एफ पी टी आर पहिल्यांदा मी आर्ग्युमेंट पास केलं, म्हणजे फाईल पॉइंटर पास केला, ज्या पॉइंटरनं आपण फाईल ओपन केली. त्याच्यानंतर आपल्याला काय लिहायचं आहे त्या फाईलमध्ये? एक इंटीजर नंबर लिहायचा आहे. म्हणून मी पर्सेंट डी लिहिलं इथं, कारण आपण युजरकडून इंटीजर नंबर घेतोय ना, म्हणजे तोच इंटीजर नंबर मला फाईलमध्ये लिहायचा आहे. म्हणून मी पर्सेंट डी लिहिलं. आणि तो नंबर जो युजरकडून मी घेतलेला आहे कुठं सेव्ह केला आहे? नम नावाच्या व्हेरिएबलमध्ये. म्हणून मी इथं नम लिहिलं, म्हणजे नम मधून मी नंबर घेतला. तो नंबर इंटीजर आहे म्हणून पर्सेंट डी घेतलं. आणि एफ पी टी आर म्हणजे काय? एफ पी टी आर ज्या फाईलला पॉइंट करतो तिथं मला राईट करायचं. ऍट दी एंड वी नीड टू क्लोज दी फाईल. ओके, व्हेरी गुड ऋषिकेश. सो दिस इज टू राईट टू अ फाईल, टेक्स्ट फाईल. नाव वन प्रॉब्लेम स्टेटमेंट फॉर यू इज दॅट यू नीड टू राईट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग इन टू अ फाईल. यू नीड टू राईट अ स्ट्रिंग कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूर into a file. हे सगळ्यांनी करायचं. स्टेप्स मी सगळ्यांना सांगतो काय करायच्या. फर्स्ट क्रिएट अ फाईल पॉइंटर. सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका, रॅन्डमली मी कुणाला विचारेन सगळ्यांना आन्सर देता आलं पाहिजे. चुकलं तरी चुकू द्या, मी परत एकदा सांगतो, चुकलं तरी चुकू द्या, पण आन्सर द्या.
First, create a file pointer. Okay. Next, open the file. ज्या फाइल मध्ये आता कुठली फाइल ओपन करणार आपल्याला फाइल मध्ये लिहायचं आहे म्हणजे जी आप फाइल मध्ये लिहायचं आहे ती फाइल ओपन करा. ओके. इन विच मोड वी हैव टू ओपन द फाइल एज वी हैव टू राइट टू अ फाइल इट मीन्स दैट वी नीड टू ओपन द फाइल इन राइट मोड. ओके. देन व्हाट कंटेंट वी हैव टू राइट टू अ फाइल दैट इज कॉलेज ऑफ इंजीनियरिंग पंढरपूर दैट स्ट्रिंग स्पेसिफिक स्ट्रिंग वी हैव टू राइट टू अ फाइल. नाउ यू कैन यूज ये पुट सी फंक्शन, यू कैन यूज ये पुट यस फंक्शन, यू कैन यूज ये प्रिंट एफ फंक्शन. दीज आर द थ्री ऑप्शन्स फॉर यू. तुमच्याकडे तीन ऑप्शन्स आहेत. यू कैन यूज एनी फंक्शन टू राइट टू अ फाइल. आपण बघितलं ह्या तीन फंक्शनचा यूज करून आपण फाइल मध्ये राइट करू शकतो. ये पुट सी फंक्शन, ये पुट यस फंक्शन आणि ये प्रिंट एफ फंक्शन हे तीन फंक्शन आहेत ज्याचा यूज करून मी फाइल मध्ये राइट करू शकतो. आता तुम्ही कुठलाही फंक्शन घ्या, कुठलंही फंक्शन घ्या आणि त्याचा यूज करून फाईल मध्ये राईट करा. ठीक आहे. सो आय विल म्यूट माय सेल्फ फॉर 5 to 10 मिनिट्स. घ्या वेळ, घ्या. तुम्हाला तुम्ही म्हणताय की बरेचसे जण म्हणताय जास्त आम्हाला वेळ मिळत नाही लेक्चर मध्ये. ठीक आहे. सो यू कॅन टेक 10 मिनिट्स ऑफ टाइम कारण ह्याच्यामध्ये 5 ते 6 लाईनचा कोड आहे. तरी पण 10 मिनिट वेळ घ्या आणि रॅन्डमली कुणीही प्रेझेंट करा. ओके. आय विल समजलं का सगळ्यांना? सांगा अगोदर क्वेश्चन समजलं काय करायचं आहे. येस ऑर नो? सगळ्यांना समजलं? ऋतुजा तुम्हाला समजलं काय करायचं आहे? येस सर. ओके. सो आय विल म्यूट माय सेल्फ फॉर 10 मिनिट्स अँड आय वॉन्ट द आन्सर. Don't leave the session. Count is decreasing. Initially 53 students were present. Now 47 students are present. So those will leave the session in between. I will check those roll number. Don't leave the session.
Rohit, you can present. So which function you have used here? Your printf, na? Okay. Yes, yes. Text.txt. Just a minute. I will check here. A mode. Why you open the file in A mode? Hello. Rohit, can you hear me? Yes, yes. So why you open the file in A mode? A indicates what? Append, correct. So what happens if I write if I open the file in A mode? Contents are written at okay, very good, okay, execute kara program. Right successful. आता ही फाइल जिथे क्रिएट केली होती ती फाइल दाखवते या लोकेशनला. बघा तुम्ही प्रोग्राम कुठे रन केला टर्बो सी. हाँ आली का बघा फाइल सगळ्यांनी चेक करा. जिथे तुमचा प्रोग्राम सेव होतोय त्या लोकेशनला ही फाइल येते. आता ही फाइल रोहित ही फाइल तुम्ही क्रिएट केली होती का? नाही. तुम्ही फाइल क्रिएट न करता ही फाइल तयार झाली कारण तुम्ही ए मोड मध्ये बघा ए मोड मध्ये ओपन करा किंवा डब्ल्यू मोड मध्ये ओपन करा ए आणि डब्ल्यू ह्या दोन्ही मोड ने तुम्ही फाइल मध्ये राइट करू शकता. आणि जर फाइल मध्ये राइट करण्यासाठी फाइल ओपन करत असाल तर ती फाइल त्या लोकेशनला क्रिएट केली जाते जर प्रेझेंट नसेल तर. ठीक आहे, व्हेरी गुड. वन मोर एक्झाम्पल. हा लहू कांबळे, कॅन यू प्रेझेंट? रोल नंबर 54 लहू. येस सर. हा कॅन यू प्रेझेंट युअर प्रोग्राम? हॅलो, प्रेझेंट करा लहू. इट इज विजिबल सर. इट इज विजिबल? नो, इट इज नॉट विजिबल नाउ. जस्ट मिनिट. इट इज विजिबल. मला तर दिसत नाही, बाकी दिसते का सगळ्यांना? आय थिंक इट इज नॉट विजिबल. अजून एकदा ट्राय करा. प्रेझेंट होल्यासारखं दाखवते पण नंतर काहीच येत नाही.
बाकी दिसते सगळ्यांना? एक मिनिट मी माझं प्रेझेंटेशन स्टॉप करतो, म्हणजे मे बी त्याच्यामुळे होते का बघूया. आता बघा बरं, चेक करा, आता प्रेझेंट करून बघा. विजिबल सर? एक मिनिट, प्रेझेंटिंग म्हणून नाही होत, प्रेझेंटिंग म्हणून दाखवते. बरं ठीक आहे, चेक करा, प्रोग्राम एक्झिक्यूट होतोय ना? चालू आहे सर प्रोग्राम. बर करा, लवकर करा, जास्त वेळ एवढा नाही घ्यायचा, 5-6 लाईनचा तर प्रोग्राम आहे. ओके सर. अपूर्व कदम, आय एम गिविंग यू लास्ट चान्स, इफ यू वॉन्ट टू बी प्रेझेंट फॉर द लेक्चर प्रेझेंट युअर स्क्रीन अँड शो द आउटपुट. रोल नंबर 16. ओके हा ऋतुजा, काय रजेत तू? ओके. डीड नो नॉन मीन म्हणजे फाईल डीड नॉन मीन. आय एम नॉट गेटिंग युअर प्रॉब्लेम ऋतुजा, इट विल बी बेटर इफ यू टेल युअर प्रॉब्लेम. कॅन यू प्रेझेंट युअर स्क्रीन सो दॅट आय कॅन अंडरस्टँड? ओके सर. मोबाईल मधून करताय का? मोबाईल मधून मे बी प्रॉब्लेम येऊ शकतो. फाईलचं पूर्ण फाईल कॅपिटल लिहायचं, FILE पूर्ण कॅपिटल आलं पाहिजे. सी द मेन फंक्शन हाऊ इट इज रिटन. F is written in small. Name of file pointer. That should be in capital, huh? Now check out. GTS null file star. What is that? Show me your program. फाईल तयार झाली का बघा बरं, डेस्कटॉपवर तुमच्या स्क्रीनवर फाईल तयार झाली का बघा बरं. इथं मोबाईलमध्ये कुठं स्टोअर होते आय डोंट नो. मोबाईलच्या स्क्रीनवर कुठं फाईल आहे का बघा. टेक्स्ट फाईल आता ऋतुजा .txt फाईल आहे का बघा तिथे. तुम्ही काय केलंय बघा, ऋतुजा फाईल ओपन केली आणि त्या फाईलमध्ये राईट केलं, ती फाईल क्लोज केली, परत तुम्ही ऋतुजा ही फाईल ओपन केली रीड मोडमध्ये, परत त्याच्यातले कंटेंट रीड केले FGTS फंक्शन आणि परत ते राईट केले. ऋतुजा .txt फाईल तुमच्या स्क्रीनवर आहे का चेक करा अगोदर. मिनिमाइज कराय, कुठं आहे का चेक करा ऋतुजा .txt फाईल. चेक करा तुम्ही तुमच्या स्क्रीनवर कुठं आहे का. ओके नाउ नेक्स्ट इज सी दिस प्रोग्राम. नाउ व्हाट वी हॅव टू डू, we have to copy the content of one file
and write that content to another file. एका फाईल मधला डेटा रीड करायचा, कॉपी करायचा आणि दुसऱ्या फाईल मध्ये राईट करायचा. आता आपण काय करत होतो, आता ह्याच्या अगोदरचा जो प्रोग्राम होता त्याच्यामध्ये आपण एक स्ट्रिंग फाईल मध्ये राईट केली. ओके, वी हॅव डायरेक्टली रिटर्न दी स्ट्रिंग टू अ फाईल. नाव व्हॉट वी हॅव टू डन, वी हॅव टू फाईल्स हियर. ओके, वन फाईल यू आर ओपनिंग फॉर रीडिंग पर्पज, ओके, हुज डेटा यू वॉन्ट टू राईट. सो दॅट फाईल यू नीड टू ओपन. Then you need to have one more file where you want to write that content of first file. Okay, so here you need to create two file pointers. You need to have two files here. Karan eka ja data read karayacha and dusrya madhe write karayacha. Theek hai. Now see this program. Ha program baga saglyani. So as I mentioned that we need to have two files, कारण एका मधला रीड करून दुसऱ्या मध्ये राईट करायचंय. सो फॉर दॅट पर्पज वी हॅव क्रिएटेड टू फाईल पॉइंटर्स हियर. यू कॅन सी सोर्स अँड टार्गेट, दीज आर टू फाईल पॉइंटर्स. ओके, नाउ फर्स्ट एंटर नेम ऑफ द फाईल टू कॉपी. इथं काय काय विचारतंय की फाईलचं नाव एंटर करा जिथून तुम्हाला डेटा रीड करायचा आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट एफ ओपन फंक्शन मध्ये फाईल नेम देऊ शकता. इथंही तुम्ही डायरेक्टली फाईल नेम लिहू शकता किंवा युजर कडून तुम्ही फाईल नेम घेऊ शकता. इट्स अप टू यू. बेटर तुम्ही काय करा, एफ ओपन मध्ये फाईल नेम लिहा. ओके, नाव ओपन दिस फाईल, व्हॉट एव्हर फाईल नेम वी हॅव स्पेसिफाईड हिअर, ओपन दिस फाईल इन रीड मोड, कारण त्या फाईल मधला डेटा रीड करायचा आहे. ओके, अँड पॉइंट दिस सोर्स पॉइंटर टू दिस फाईल. सोर्स हा पॉइंटर जो आहे तो या फाईलला पॉइंट करेल जिथून आपल्याला फाईल रीड करायची आहे. ओके, check out whether source is equal to null, unable to open the file. theek hai, then next jar nasel tar source ha null nasel tar kay karav lagel, pudha dusri file gya ja file madhe data write karaycha hai. so here you are asking enter name of the target file. ata ithe tumhi ithe user kadun gheu shakta kiwa directly tumhi ithe f open function madhe baga, f open function tyacha madhe target file cha naav taka, ti file open kara write mode madhe. Okay, so instead of taking the name of file from user, you can directly write name of file in fopen function. So here write the name of target file and open that file in write mode because you want to write content to this file. Kya file cha data, source file cha data target file madhe lihaycha aahe. Okay, so first of all source file we have open in read mode, target file we have open in write mode. Okay, now there is no need to check this target file because if this file is not present, this file is created over there. Okay, now ata kay karaycha, source file madla data read karaycha mala. So that's why I have written here while loop. Ek ek character mala read karaycha hai and that while loop one character variable I have taken here ch. okay, so ch is equal to f get c. आपल्याला माहित आहे एक एक, सॉरी हिअर गेट सी फंक्शन शुड बी देअर ना. सो एक एक कॅरेक्टर रीड करा सोर्स फाईल मधून. ओके, ते सी एच ह्या व्हेरिएबलला असाइन करा. कुठपर्यंत रीड करा, जोपर्यंत एंड ऑफ फाईल येत नाही. आपण मगाशी हे एक्झाम्पल बघितलेलं आहे. एक एक रीड करा आणि सी एच ला स्टोअर करा. आता सी एच मध्ये एक एक कॅरेक्टर रीड केलेलं स्टोअर केलेलं आहे, ते लगेच इमिजिएटली टार्गेट फाईलला राईट करा. सो दॅट्स वाय वी हॅव रिटन हिअर एफ पुट सी फंक्शन. व्हॉट एव्हर कॅरेक्टर इज रीड हिअर, ओके, दॅट कॅरेक्टर यू नीड टू राईट टू द टार्गेट फाईल. ओके, कुठपर्यंत, अंटील वी रीच टू एंड ऑफ द फाईल. ऍट द एंड यू नीड टू प्रिंट दॅट फाईल कॉपीड सक्सेसफुली अँड क्लोज बोथ द फाईल्स, सो source file as well as target file. Voice is breaking. कळले का सगळ्यांना सांगा? Yes sir. Okay. सर while पासून खाली सांगा ना, ते नाही समजलं. कुठला while loop पासून खालचा आवाज येतो तुमचा? तुमचा आवाज क्लियर येत नाही, पाठीमाग काहीतरी आवाज येतोय. हा परत एकदा विचारा क्वेश्चन तुमचा. व्हाईल लूप पासून पुढे सांगू का? ओके ठीक आहे, व्हाईल लूप.
बाकी समजले का सगळ्यांना? कोणाला समजलं नसेल तर विचारा. ओके, सो व्हाईल लूप पासून पुढे सांगा. ठीक आहे, परत एकदा पूर्ण प्रोग्राम सांगतो मी, लक्ष द्या. आपल्याला काय करायचंय, दोन फाईल पाहिजेत आपल्याला. का? कारण एकामधून रीड करायचंय, दुसऱ्यामध्ये राईट करायचंय. सो वी नीड टू हॅव टू फाईल्स. वन फाईल वी नीड टू ओपन फॉर रिडिंग पर्पज, ज्या फाईल मधून रीड करायचंय. सेकंड फाईल वी नीड टू ओपन इन राईट मोड, कारण त्याच्यामध्ये राईट करायचंय. सो फर्स्ट ऑफ ऑल नाव वी हॅव टू यूज टू फाईल्स, मीन्स वॉट, वी हॅव टू क्रिएट टू फाईल पॉइंटर. सो हिअर यू कॅन सी आय हॅव क्रिएटेड टू फाईल पॉइंटर्स, वन इज सोर्स पॉइंटर, अनदर इज टार्गेट पॉइंटर. ओके, नाव एफ ओपन फंक्शन मध्ये डायरेक्टली स्पेसिफाय नेम ऑफ द फाईल, जी फाईल तुम्हाला रीड करायची आहे. ओपन दॅट फाईल इन राईट मोड, सॉरी रीड मोड. सो फॉर दॅट पर्पज आय हॅव रिटन आर हिअर. चेकआउट वेदर सोर्स इज इक्वल टू नल, इट मीन्स दॅट अनेबल टू ओपन. ओके, नाव सोर्स फाईल इज ओपन. नाव नेक्स्ट पार्ट, टार्गेट फाईल. नाव ओपन द टार्गेट फाईल, हिअर यू कॅन सी ओपन द टार्गेट फाईल. Write here name of the target file. Okay, open that file in write mode. Okay, now come to the while loop. Ata doni file open zale, source file, target file, both the files are open. Now we have to read source file and we have to read all the characters of source file to target file. Okay, manje kut paryant read karnar mi, hi samja majyakade file ahe, this is my source file and this is my destination file. Okay, this is source file, this is destination file. Okay, so in this source file I have written, suppose magashi je sangitla tej ya file madhe mi kay lihle, suppose I have written Sweary. Okay, now at the end of this letter I, that is last letter I, nothing is written after I. It means that I have reached to end of the file. End of the file kadhi hote ho, source file kadhi end hote, ja veles SVERI complete read karun hoil, karan I nantar kutlahi character nahi, it means that end of the file is reached. Manje mala source file jo paryant end of file yet nahi to paryant mala read karayche. Okay, kashi read karayche mala ek ek character. I will read first character, second character, third character, character wise I have to read. सो हा कुठं होतं आपण, हा एक एक कॅरेक्टर मला रीड करायचं आहे. सो एफ गेट सी फंक्शन इज देअर विच विल रीड अ सिंगल कॅरेक्टर फ्रॉम द फाईल. ओके, आपल्याकडे आपण बघितलं एफ गेट सी फंक्शन, वी हॅव डिफरंट फंक्शन, एफ गेट सी, एफ गेट एस, एफ स्कॅन एफ. सो वी हॅव डिफरंट फंक्शन बाय विच वी कॅन रीड द कंटेंट फ्रॉम द फाईल. सो हिअर आय हॅव यूज एफ गेट सी फंक्शन टू रीड फ्रॉम अ फाईल. ओके, कसं रीड करायचं, एक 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 कॅरेक्टर. सो एफ गेट सी फंक्शन कुठून रीड करायचं, आता ही जी काय फाईल आहे ही सोर्स फाईल आहे, ह्या सोर्स फाईलला कुठला पॉइंटर पॉइंट करतोय बघा इथं, सोर्स पॉइंटर. सो सोर्स पॉइंटर इज पॉइंटिंग टू दिस फाईल, सोर्स फाईल. ओके, हिअर इज दी सोर्स पॉइंटर. ओके, म्हणून मी इथं काय लिहिलं बघा, एफ गेट सी ह्या फाईलला मी काय, ह्या फंक्शनला काय पास केलं, सोर्स पॉइंटर पास केला, कारण तो सोर्स पॉइंटर सोर्स फाईलला पॉइंट करतो. सो त्याच्यातून एक एक कॅरेक्टर मी रीड केलं, आय हॅव रीड सिंगल कॅरेक्टर फ्रॉम द फाईल अँड स्टोअर टू द व्हेरिएबल सी एच. जसं रीड होईल तसं मी सी एच ला स्टोअर केलं. ओके, आता चेक करा वेदर सी एच, सी एच इज नॉट इक्वल टू एंड ऑफ फाईल, कंडिशन ट्रू होते का नाही, सी एच इज नॉट इक्वल टू एंड ऑफ फाईल, कंडिशन इज ट्रू. सो कंडिशन ट्रू झाली, व्हाईल लूपच्या आत आलो. व्हाईल लूपच्या आत आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे काय मी सोर्स फाईल मधून रीड केलेलं आहे, आता मी सुरुवातीला काय रीड केलं, आय हॅव रीड दी फर्स्ट कॅरेक्टर येस फ्रॉम सोर्स फाईल. नाव आय नीड टू राईट दॅट कॅरेक्टर टू डेस्टिनेशन फाईल. सो आय विल राईट हिअर येस, मला हे सोर्स फाईल मधनं येस रीड केलेलं टार्गेट फाईलला राईट करायचं आहे. कसं राईट करणार, देर इज अ फंक्शन एफ पुट सी, ओके, विच विल राईट सिंगल कॅरेक्टर टू दी फाईल. सो सी एच मधून मला येस भेटलं, कारण पहिलं कॅरेक्टर रीड केलं. कुठं लिहायचंय, आता ही जी काय फाईल आहे ह्या फाईलला कोण पॉइंट करतोय, टार्गेट पॉइंटर. बरोबर, आपण दोन पॉइंटर क्रिएट केलेत, वन इज सोर्स पॉइंटर, अनदर इज टार्गेट पॉइंटर. सो दिस फाईल इज पॉइंटेड बाय द टार्गेट पॉइंटर, दॅट्स वाय आय हॅव रिटन हिअर टार्गेट. अँड व्हॉट एव्हर
कॅरेक्टर आय हॅव रीड. ओके इथं बघा एफ पुट सी फंक्शन वाय लूप मध्ये. नेक्स्ट कॅरेक्टर परत रीड होईल व्ही. नेक्स्ट कॅरेक्टर इज व्ही कारण कुठपर्यंत रीड करायचं जोपर्यंत एंड ऑफ फाईल येत नाही. नेक्स्ट कॅरेक्टर रीड केलं व्ही. व्ही इज नॉट इक्वल टू एंड ऑफ फाईल येस. देन राईट दॅट कॅरेक्टर टू टार्गेट फाईल. परत ई. ई इज नॉट इक्वल टू एंड ऑफ फाईल कंडिशन इज ट्रू. राईट दॅट कॅरेक्टर टू टार्गेट फाईल. व्हाईल लूप बघा सगळ्यांनी समजते का. ओके अगेन नेक्स्ट कॅरेक्टर सोर्स फाईल मधून आर. आर इज रीड. ओके नाव आर इज नॉट इक्वल टू एंड ऑफ फाईल. ओके परत एफ पुट सी. राईट दॅट कॅरेक्टर टू टार्गेट फाईल. सो आर इज रिटन हिअर. देन नेक्स्ट कॅरेक्टर फ्रॉम सोर्स फाईल आय. आय इज नॉट इक्वल टू एंड ऑफ फाईल कंडिशन इज ट्रू. व्हाईल लूप मध्ये आलो एफ पुट सी फंक्शन जे कॅरेक्टर रीड केले राईट दॅट टू टार्गेट फाईल. सो आय इज रिटन हिअर. नाव आफ्टर दिस सोर्स फाईल आफ्टर स्वेरी आफ्टर आय नो कॅरेक्टर इज देअर. It means that I have reached to end of the file. So, end of the file is not equal to end of the file. Condition is false. So, before that, whatever is read from the file, that is written to the target file. At the end, I will print files copied successfully and I will close both the files. Samajhla ka aata sanga janna samajhla hota. Goraknath samajhla ka. ऋतुजा समजलं तुम्हाला? यस ऑर नो? हा प्रोग्राम करा सगळ्यांनी. एक मिनिट मी जस्ट मिनिट आय विल हा प्रोग्राम बघा सगळ्यांनी हा करा प्रोग्राम. त्याच्यानंतर फक्त एकच पॉइंट राहतो ह्या चॅप्टर मधून अँड दिस चॅप्टर विल क्लोज फिनिश. हा बघा हा प्रोग्राम सगळ्यांनी हा प्रोग्राम लिहा. आता काही जणांनी काय विचारलं होतं की इज दिस प्रोग्राम वर्किंग इन कोडिंग सी. सी आय हॅवंट चेक्ड दिस प्रोग्राम ऑन ऑल दी कंपायलर्स सो आय एम ऑल्सो नॉट शुअर ऑन विच कंपायलर इट इज एक्झिक्युटिंग कारण मी प्रत्येक कंपायलर वरती ह्याला चेक केलेलं नाही. तुम्हीच चेक करून बघा म्हणजे माझ्याही लक्षात येईल आणि तुमच्याही लक्षात. नो सर नॉट एक्झिक्युटेड. इट्स नॉट एक्झिक्युटिंग कोडिंग सी. ओके इट इज नॉट एक्झिक्युटिंग ऑन कोडिंग सी. कोडिंग सी इज इट मोबाईल प्लॅटफॉर्म ऑर दॅट इज विंडोज. मोबाईल प्लॅटफॉर्म. मोबाईल मध्ये का बर. काय करा लॅपटॉप आहे का ज्यांच्याकडे मोबाईल. आता एक मिनिट ज्यांच्याकडे आता लॅपटॉप नाही किंवा आता ज्यांनी लॅपटॉप वरून केलेलं नाही लेक्चर कारण हा हे प्रोग्राम कळायला पाहिजेत सगळ्यांना. ऐश्वर्या येस सर. हा एक मिनिट. हा प्रोग्राम कोडिंग सी वरती एक्झिक्यूट होत नाही का? पाथ पाथ कुठला दिला तुम्ही? पाथ तिथं जो एफ ओपन फंक्शनला पाथ देता तो कुठला दिला फाईलचा पाथ किंवा फाईल नेम? बर चेक करून बघा सगळ्यांना लक्षात येत नसेल तर चेक करून बघा लॅपटॉप वरती चेक करून बघा. मे बी मोबाईल वरती कोडिंग सी ला सपोर्ट करत नसेल कारण जिथं कोडिंग सी जिथं सेव्ह आहे त्या लोकेशनला आपण काय सांगतोय की ज्या लोकेशनला सेव्ह आहे फाईल तिथून ती फाईल ओपन करायची आहे. आता आपल्याला माहित नाही की कोडिंग सी इंटरनली कुठं सेव्ह केलेलं आहे. बरोबर आहे की नाही? मोबाईलमध्ये हा टर्बो सी ड्रॉइड गोरखनाथ त्याच्यावरती एक्झिक्यूट होते का? मोबाईल मध्ये
चैट बॉक्स मध्ये लिहिता का काय म्हणला तुम्ही मी ते कारण लक्षात आलं नाही ठीक आहे ज्यांनी लॅपटॉप वरती केलेलं आहे लॅपटॉप वरती एक्झिक्यूट करून बघा मे बी मोबाईलला होत नसेल हा प्रोग्राम करा एक्झिक्यूट सगळ्यांनी आणि आपण स्टॉप करूया हा प्रोग्राम एक्झिक्यूट केल्यानंतर वी विल सी वन ऑर टू प्रोग्राम अँड वी विल स्टॉप ह्या प्रोग्राम ह्या युनिटमध्ये फक्त एकच पॉईंट राहिलेला आता कमांड लाईन आर्ग्युमेंट हा येस रोहित यू कॅन प्रेझेंट So this is your source file. Correct na? Rohit, first of all show your source file. Kuta save keli tumhi C colon users just a minute. Path dakva path path. C drive varti turbo C bin. Tyachyamadhye tumchi file aahe. Theek aahe? Tyachyat content kaay aahet? Saghyanni laksha dya program bagha saghyanni. File madhye स्वेरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग ठीक आहे आता हे तुम्हाला काय करायचं आहे आता ह्याच्यात अजून काहीतरी लिहा तुमचं नाव लिहा ह्या फाईल मध्ये रोहित हा खाली तुमचं नाव पण लिहा आता हे कंटेंट काय व्हायला पाहिजे तुमचे टार्गेट फाईल मध्ये कॉपी व्हायला पाहिजे ठीक आहे सेव्ह करा ही फाईल हा ओके So what program? Source file. File, ठीक है. Just a minute. You need to open two files. Yes, yes, yes. Here is the second. Yep, two. दॅट इज युअर टार्गेट फाईल ना एफ टू मध्ये तुमची टार्गेट फाईल आहे बरोबर का रोहित कारण ती फाईल तुम्ही डब्ल्यू मोड मध्ये ओपन केली म्हणजे एफ टू मधली फाईल जी आहे ती टार्गेट फाईल आहे येस येस आणि फाईल मध्ये जी आहे ती तुमची सोर्स फाईल आहे आई तेही कमेंट टाका खाली म्हणजे सगळ्यांच्या लक्षात येईल त्याच्या खालच दिस इज युअर सोर्स फाईल ओके यस जर फाईल नल पॉइंटर असेल तर एरर करेक्ट व्हाईल एक एक कॅरेक्टर रीड केलं एफ पुट सी तुम्ही एफ टू तुमची टार्गेट फाईल करेक्ट त्याच्यामध्ये एक एक कॅरेक्टर राईट केलं करेक्ट आहे व्हेरी गुड रन करा Enter the file to be copied. A3.txt. Okay. File successful. आता ही फाईल कुठं क्रिएट झाली प्रोग्राम दाखवा टार्गेट फाईलचं नाव काय टाकलं होतं तुम्ही टार्गेट फाईलचं नाव कॉपीड डॉट टी एक्स टी करेक्ट करेक्ट डेस्कटॉप वरती ठेवलेली आहे व्हेरी गुड व्हेरी नाईस बाकी समजलं का सगळ्यांना हा प्रोग्राम बघा एका फाईल मधला डेटा रीड केला मी दुसऱ्या फाईल मध्ये राईट केला व्हेरी गुड अजून कोणाला प्रेझेंट करायचंय का कोणाला प्रेझेंट करायचं आहे दोज हू वॉन्ट टू प्रेझेंट दे कॅन राईट इन द चॅट बॉक्स ओनली वन पॉइंट फ्रॉम युनिट नंबर थर्ड इज लेफ्ट
ओके अटेंडेंस घेऊया. वन रोल नंबर वन. यस सर. टू. थ्री. यस सर. फोर. यस सर. फाइव. फाइव. सिक्स. सेवन. एट. नाइन. प्रेजेंट द सगळ्यांनी. यस सर. रोल नंबर नाइन. हाँ. टेन. यस सर. यस सर. इलेवन. यस सर. ट्वेल्व. थर्टीन. यस सर. फोर्टीन. यस सर. फिफ्टीन. प्रेजेंट सर. सिक्सटीन. प्रेजेंट सर. सिक्सटीन आई विल नॉट कंसिडर. सेवनटीन. प्रेजेंट सर. एटीन. प्रेजेंट सर. ट्वेंटी वन. ट्वेंटी वन. ट्वेंटी टू. प्रेजेंट सर. ट्वेंटी थ्री. ट्वेंटी थ्री अब्सेंट. ट्वेंटी फोर. Present sir. 25. Yes sir. 26. 27. Yes sir. Present 28. sir. 28. 29. 28 आहेत का? Yes sir. हां. 29. 30. Yes sir. 30. Present sir. Present 31. sir. 31. हां. 31. 31. 32. Present sir. 33. 33. Absent. 34. Yes sir. 35. Yes sir. 36. 37. 36 is absent, no? 37 is present. 38. 38. Absent. 39. Absent. 40. Present, sir. 41. 41. 42. Present sir. 43. 44. 44. 45. Yes sir. 46. 46. 47. Yes sir. 48. 48. 49. 50. Present sir. 51. 51. Absent. 52. Present sir. 53. 54. Sir, 52. Present. Yes, yes. Present. Yes, yes, yes. 54. Yes, sir. 55. 55. Yes, sir. 56. 56. Yes, sir. 57. Yes, sir.
58 absent. 59. Yes, sir. 60. Yes, sir. 61. 61 absent. 62. Present, sir. 63. Present, sir. 64. Absent. 65. Present, sir. 66. Present, sir. 67. Yes, sir. 68. 68. 69. Present, sir. 70. 70 is present. 71. Yes, sir. 72. 72. Absent. I think 72 last asel. Ani kahi janana ajun roll number dyaiche ahet. ज्यांना रोल नंबर नाही त्यांनी परत एकदा सांगतो ग्रुप वरती मेसेज टाका जेणेकरून मी रोल नंबर सगळ्यांना देऊ शकतो. ओके, सो ऑप्शन नंबर आर 5, 7, 8, 16, 21, 23, 31, 33, 36, 38, 39, 41, 43, 44, 46, 48, 49, 51, 58, 61, 64, 68, 72. These are absent students. Okay, we will stop here. Thank you.